नमस्कार. माझ्या काव्याचं शीर्षक आहे नक्षत्र. मी एके दिवशी नक्षत्रांना पुसले, मी एके दिवशी नक्षत्रांना पुसले. चिरंतन तुम्ही इथल्या रहिवाशी, चिरंतन तुम्ही इथल्या रहिवाशी. या नभांगणातील रहस्य जाणायाचे आहे, या नभांगणातील रहस्य जाणायाचे आहे. चंद्राचे तुमचे नाते काय असशी, चंद्राचे तुमचे नाते काय असशी. त्या मुक्त चांदण्या नभांगणातून हसल्या, त्या मुक्त चांदण्या नभांगणातून हसल्या. अंधाऱ्या रातीला चंद्राच्या सोबत बसल्या, अंधाऱ्या रातीला चंद्राच्या सोबत बसल्या. चंद्राच्या छायेत आम्ही विसावतो, त्या मुक्त चांदण्या मनोमनी लाजल्या. चंद्राच्या छायेत आम्ही विसावतो, त्या मुक्त चांदण्या मनोमनी लाजल्या. जोडी आमची युगायुगाची, चंद्रासोबत चांदणी सतत राहायची. जोडी आमची युगायुगाची, चंद्रासोबत चांदणी सतत राहायची. चंद्राच्या उजेडातच आम्ही खुलतो आणि सूर्याच्या प्रकाशात आम्ही कोमेजतो. चंद्राच्या उजेडातच आम्ही खुलतो आणि सूर्याच्या प्रकाशात आम्ही कोमजतो. मी एके दिवशी नक्षत्रांना पुसले, चिरंतन तुम्ही इथल्या रहिवाशी. या नभांगणातील रहस्य जाणायाचे आहे. चंद्राचे तुमचे नाते काय आहे, चंद्राचे तुमचे नाते काय आहे. धन्यवाद. नमस्कार. माझ्या काव्याचं शीर्षक आहे गुलकंद. आयुष्य घ्यावे नव्याने जगून, संकटाला द्यावे सोडून. जगावे फुलपाखरा समान धुंद होऊन, उडावे मदमस्त होऊन. सुखदुःखाचा गुलकंद चाखून, हेवे दावे जावे विसरून. माझे तुझे द्यावे सोडून, गोडी गुलाबीने घ्यावे जगून. आनंद वाटावा देहभान विसरून, स्वच्छंदी हसावे तमान बाळगून. झाले गेले द्यावे माप करून, सुख घ्यावे मनसोक्त देह भरून. आयुष्याचे सोनेरी क्षण घ्यावे टिपून, जातील दिस भुर्रकन उडून. सूडबुद्धी द्यावी सोडून, द्यावे जीवनात स्वतःला झोकून. द्यावे जीवनात स्वतःला झोकून. सुगंध यावा माळून, आयुष्य जाईल दरवळून. भूतकाळ येईल उमलून, वर्तमान काळ जाईल प्रसन्न करून. आयुष्य घ्यावे नव्याने जगून, संकटाला द्यावे सोडून. जगावे फुलपाखरा समान धुंद होऊन, उडावे मदमस्त होऊन, मदमस्त होऊन. धन्यवाद. नमस्कार. माझ्या काव्याचं शीर्षक आहे स्थान शब्दाचं. आठवतंय तुला? तू आलास भेटीला तेव्हा मी गोंधळून गेले होते. तुझं कसं स्वागत करावं कळतच नव्हतं. तुला कुठं बसवावं हेच मुळी कळत नव्हतं. मी एक एक जागा पुसत होते आणि तुला इथं बस म्हणत होते. तू मात्र बावरला होतास. तुला किती वेळा तरी मी उठवत होते, कारण तू स्वस्थ बसावं असंच मला सारखं वाटत होतं. मी तुला दिलेली जागा योग्य आहे असं सारखं वाटायचं. तुझं स्थान एवढं उच्च आहे, मी तुला न्याय देऊ शकते का, सारखे प्रश्न सतावत होते. म्हणूनच मी गडबडून गेले होते. पण तू निश्चिंत बसलेला पाहून मी एकदाचा सुस्कारा सोडला आणि माझा जीव भांड्यात पडला. मी देहभान विसरून गेले. माझ्या शब्दाने मला साथ दिली, अगदी योग्य जागी बसून. आणि माझी कविता जन्माला आली, माझी कविता जन्माला आली. धन्यवाद. नमस्कार. माझ्या काव्याचं शीर्षक आहे व्यथा गरिबीची. मंदिरात स्नान करतो दह्या दुधाने देवरे, मंदिरात स्नान करतो दह्या दुधाने देवरे. तान्हुल्या रडतो इथे पोटातल्या आगीने रे. बालपण हरले याचे कोमेजला देह रे. कोवळ्या हातास काम किती कसा झोपला देवरे. धाव धाव धावतो पाय आला नाही चैन रे. तिचभर पोटासाठी आटापिटा तू कसा भजनात दंग रे. उघडा आता नयन देवा दे गरजवंतास न्याय रे.
धावणी मदतीस त्यांच्या दुःखाला नाही चैन रे. देवकीचा निजला काना खोड्या कशा करेल रे. भार त्याच्या खांद्यावरी कष्टाला नाही अंतरे. हिरमुसले हे मुख अन पिचले सारे गाल रे. नशिबाचा भोग हा सांग देवा कधी संपेल रे. मंदिरात स्नान करतो दह्या दुधाने देव रे. मंदिरात स्नान करतो दह्या दुधाने देव रे. तान्हुल्या रडतो इथे पोटातल्या आगीने रे. पोटातल्या आगीने रे. धन्यवाद. माझ्या काव्याचं शीर्षक आहे भाव म्हणीचे. कधी कधी वाटते मजला व्हावे मुक्त छंद कविता. कधी कधी वाटते मजला व्हावे मुक्त छंद कविता. प्रत्येकाच्या मुखी बसावे आळवावे गाण्यातून मजला. प्रत्येकाच्या मुखी बसावे आळवावे गाण्यातून मजला. कधी कधी वाटते मजला हराभरा वृक्ष व्हावे. पाणोपाणी बहरून जावे वृक्षाचा सुगंध व्हावा. वृक्षाचा सुगंध व्हावा. कधी कधी वाटते मजला कवेत घ्यावी सारी सृष्टी. द्यावी भरीव सावली तप्त धरावर बरसाव्या धारा. द्यावी भरीव सावली तप्त धरावर बरसाव्या धारा. कधी कधी वाटते मजला मंदिरातील मूर्ती व्हावी. ऐकून घ्यावे भक्तांचे गाऱ्हाणे शांत निश्चिंत त्यांना करावे. कधी कधी वाटते मजला मंदिरातील मूर्ती व्हावी. ऐकून घ्यावे भक्तांचे गाऱ्हाणे शांत निश्चिंत करावे त्यांना. कधी कधी वाटते मजला ढग होऊन यावे बरसाव्या जलधारा धरित्रीला शांत करावे. बरसावे जलधारा धरित्रीला शांत करावे. कधी कधी वाटते मजला व्हावे मुक्तछंद कविता. व्हावे मुक्तछंद कविता. धन्यवाद. नमस्कार. माझ्या काव्याचं शीर्षक आहे सुवर्ण वृक्ष. आनंदाचा सुवर्ण वृक्ष लाविला मी दारी. आनंदाचा सुवर्ण वृक्ष लाविला मी दारी. ईर्षा द्वेष मत्सर ठेविला मी वेशीवरी. दरवळतो प्राजक्त माझ्या अंगणी गंधाच त्या प्राशन केले मी सदनी. गंधाच त्या प्राशन केले मी सदनी. सुख दुःख सावलीचा भार डोईवरी. सुखाच्या छायेसाठी संघर्ष केला आजवरी. बहाणे शोधत राहिले खुश होण्यासाठी. सुखाचा उंबरठा मीच बनवला मजसाठी. सुखाचा उंबरठा मीच बनवला मजसाठी. काळजात साठवले शब्दांना किती वाहण्यासाठी. काव्याने साथ दिली माझ्यावरील प्रेमासाठी. काव्याने साथ दिली माझ्यावरील प्रेमासाठी. बरसल्या श्रावणाच्या सरी सभोवताली. बरसल्या श्रावणाच्या सरी सभोवताली. दाटले मेघ आजवरी आले धरेवरी. दाटले मेघ आजवरी आले धरेवरी. आनंदाचा सुवर्ण वृक्ष लाविला मी दारी. ईर्षा द्वेष मत्सर ठेविला मी वेशीवरी. ठेविला मी वेशीवरी. नमस्कार. माझ्या काव्याचं शीर्षक आहे शब्द गंध. शब्दगंधाचा सुवास येता मन बहरून येते. शब्दगंधाचा सुवास येता मन बहरून जाते. मुक्त अबोली जागी होते अन बोलून जाते. पारिजात पसरता अंगणी राग लटका होतो. लालिमा चढते अबोलीला अन टवटवीत होते. वेडी राधा कशी भाळली त्या मोर मुकुट कृष्णाला. कृष्ण वाजविता पावा गायी पाणावल्या. आनंदती नयन हे दुःख पापनीत दडले. अश्रू नसता आयुष्यात नाळ मातीशी येई संपुष्टात. लक्ष वेधून घेती सूर भिजवती आसवात हे. शब्द असता वजनदार अधिक ते भावले. येती निराशेच्या वादळवाटा करती सुख दुःखाचे कुंभरिते. मधुमास फुलतो जिथे शब्द रंगात सूर गुंफते. शब्दगंधात नाहता मन चिंब चिंब होते. इंद्रधनुष्य रंग भरीत पान फूल ते जाळते. स्वप्नांची पालखी वाहून जाता अश्रू थबकते. मळलेल्या वाटा मोडीत आयुष्य फुलते. मळलेल्या वाटा मोडीत आयुष्य फुलते. शब्दगंधाचा सुवास येता मन बहरून येते.
मुखी अबोली जागी होते आणि बोलून जाते. मुखी अबोली जागी होते आणि बोलून जाते. धन्यवाद.